Hello students, we have seen in the last lecture some of the examples based on the BPT, okay, and I have given some homework also to you and you have sent me as a homework. Good, congratulations all of you. आता मी तुम्हाला एक नवीन थेरम शिकवणार आहे आज, that is called angle bisector. It is also for 3 marks. It is also 3 marks. लक्षात घ्या. आणि जे थेरम जे असतात ना ते थेरम फिक्स असतात. आपल्या एक्झाम मध्ये प्रत्येक ठिकाणी 2 ते 3 थेरम म्हणजे कमीत कमी 6 मार्क्स जास्तीत जास्त 10 मार्क्सला तुम्हाला थेरम विचारतात. म्हणजे 40 आउट ऑफ 6 मार्क्स हे थेरमचे असतात. लक्षात घ्या. थेरम आणि थेरमवर बेस्ड असे एक्झाम्पल्स असतात. मीन्स थेरम्स आर मोस्ट इम्पॉर्टंट. थेरम्स अतिशय इम्पॉर्टंट असतात. त्यामुळे थेरम चांगले करून ठेवायचा. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ जेव्हा आवडला, जेव्हा वॉच करता आवडला, तर तुम्ही त्याला काय करा, लाईक करत चला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. ओके, आज आपण काय करणार आहे बघा. अँगल बायसेक्टर थेरम हा 3 मार्कचा पान आहे. त्याचं स्टेटमेंट तुम्हाला असं दिलेलं असते, द बायसेक्टर ऑफ अन अँगल ऑफ अ ट्रायंगल डिव्हाइड्स द साइड्स अपोजिट टू द अँगल इन द रेशो ऑफ द रिमेनिंग साइड्स. तुम्हाला एवढाच थेरम दिलेला असतो आणि तुम्हाला हे सर्व प्रूफ लिहायचं असतं. आता थेरम पहिला समजून घेऊ आपण. हे बघा, द बायसेक्टर ही कन्स्ट्रक्शन आहे. ही बाजूला मी अजून काढलेली नाही, मुद्दाम बाजूला ठेवलेली आहे. ती कन्स्ट्रक्शन मला करायची आहे. तर अगोदर आपण थेरम समजून घेऊ. पहा, लुक हिअर, द बायसेक्टर ऑफ अन अँगल ऑफ अ ट्रायंगल. हा जो ट्रायंगल आहे, एक ट्रायंगल आपण ड्रॉ केला. बघा, ट्रायंगल एक ड्रॉ केला, ABC असं आपण त्याला नेमिंग केलं. त्याचा अँगल बायसेक्टर इथपर्यंत जाईल आपण. अँगल बायसेक्टर, हा अँगल बायसेक्टरचा अर्थ ह्या सी अँगलचा बायसेक्टर, याचा अर्थ 2 सिमिलर अँगल मध्ये त्याचं रूपांतर, कॉन्ग्रुएंट अँगल्स मध्ये रूपांतर म्हणजे काय. म्हणजे हा जो सी अँगल आहे त्याचं बरोबर 2 कॉन्ग्रुएंट मध्ये डिव्हिजन केलं, याला बायसेक्टर म्हणतात. म्हणून मी अशी इथं खूण केलेली आहे. पहा, असा राऊंड केला मी, याचा अर्थ दोघं कॉन्ग्रुएंट. समजलं. मग या इथपर्यंत आलो. डिव्हाइड्स, आणि मग हा जो अँगल बायसेक्टर आहे हा काय करतो, तर या साइडला डिव्हाइड करतो ऍट ई. करतोय का? तो कसा डिव्हाइड करतो, टू द अँगल इन द रेशो ऑफ द रिमेनिंग साइड्स. म्हणजे एई आणि ईबी हे जे 2 डिव्हिजन पॉइंट झालेले आहेत, 2 सेगमेंट झालेले आहेत, ते याचा रेशो एई डिव्हाइड बाय ईबी हा रेशो या साइडच्या रेशो इक्वल टू असतो. हे प्रूव्ह करणे म्हणजे अँगल बायसेक्टर थेरम होय. समजलं का? पहा, तुम्हाला लक्षात येते का मी काय सांगतो ते. म्हणजे तुम्हाला एई डिव्हाइड ईबी इक्वल टू एसी डिव्हाइड सीबी हे तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे. मीन्स याचा या दोघांचा रेशो इज इक्वल टू या दोघांचा रेशो. समजते का? मीन्स एई इक्वल टू ईबी इक्वल टू एसी डिवाइड बाय ईबी. आता हे जेव्हा तुम्हाला आता जर का फिगर लक्षात आले असेल तर आता आपण कन्स्ट्रक्शन करणार आहे. पहिली तर गोष्ट आपल्याला काय करायचं आहे, तर पहिल्यांदा आपण गिव्हन लिहायचं. गिव्हन कसं लिहायचं? पहा, इथे दिसतं इन ट्रायंगल ABC बायसेक्टर ऑफ अँगल C इंटरसेक्ट AB ॲट C. दिसतंयच पहा, सरळ दिसतंय. ते लिहायचं असतं, विशेष असं काही नाहीये. हे पहा, अँगल इन ट्रायंगल ACB, बरोबर, एवढं तरी म्हणता येईल. बायसेक्टर ऑफ अँगल C, अँगल C चा बायसेक्टर AB ला E मध्ये इंटरसेक्ट करतो, दिसतेच ना तुम्हाला. म्हणून काय म्हणणार, बायसेक्टर ऑफ अँगल C इज इंटरसेक्ट ऍट पॉइंट E टू सेगमेंट AB. मागे पुढे शब्द झाले तरी चालतात, काय प्रॉब्लेम नाही. समजलं. आता प्रूव्ह काय करायचं तुम्हाला मी सांगितलं. टू प्रूव्ह आहे आपल्याकडे AE डिव्हायडेड बाय EB इक्वल टू AC डिव्हायडेड बाय CB. हे पाहिजे इथं मागे पुढे होतं पाहिजे. एई डिवाइडेड बाय ईबी इक्वल टू एसी डिवाइडेड बाय सीबी आहे. आता मी कन्स्ट्रक्शन काय म्हणतो, ड्रॉ अ लाईन पॅरलल. हे पाठ करून ठेवायला पाहिजे तुम्हाला. ही जी लाईन पॅरलल टू द सी ला एक अशी लाईन पॅरलल ड्रॉ करा. असं म्हणलं, सी ला अशी एक लाईन ड्रॉ पॅरलल करा की ती जी लाईन आहे ती लाईन एसी एक्सटेंड केल्यानंतर, हा जो एसी जो आहे तो एक्सटेंड केल्यानंतर एका डी या पॉइंट मध्ये तो काय होईल, तर इंटरसेक्ट होईल. असं आपल्याला इथं लक्षात आलं. बघा, अशी फिगर जाईल. म्हणजे ही ओरिजिनल, ही तुमची फिगर, ही तुमची एक्सटेंड और कन्स्ट्रक्शन. म्हणजे ड्रॉ
अ लाईन पॅरलल टू सी, सी ला अशी एक लाईन पॅरलल ड्रॉ करा की ती या एसी एक्सटेंड केल्यानंतर डी मध्ये जाऊन काय होईल तर इंटरसेक्ट होईल, असा तो त्याची फिगर आहे. समजलं तुम्हाला आता फिगर? आता फिगर झाल्यानंतर आता तुम्हाला मी थेरम कसा लिहायचं सांगतो पहा. पहिली गोष्ट आपल्या प्रूफ मध्ये दिलेलं काय पहा, सी पॅरलल डीबी, हे आपण आताच काय केलं तर हे पहा, रे सी पॅरलल रे बीडी, हे आता आपण काढलेलंच आहे ना. मग आता तात्पुरता लक्षात घ्या, ही सी आहे, हा आपण पॅरलल काढलेला आहे, त्याची ही ट्रान्सव्हर्सल विचारात घेतली तर हा अँगल आणि हा अँगल कोणता, हा अँगल आणि हा अँगल काय होणार आहे, काय झाले बघा, करस्पॉन्डिंग अँगल झाले का बघा. म्हणजे हा अँगल आणि हा अँगल, म्हणजे समजा हे असं आपण वर नेली, अशी वर नेली तर ही त्याची ट्रान्सव्हर्सल म्हटले बा, रे सी पॅरलल रे बीडी आणि एडी इज अ ट्रान्सव्हर्सल, एडी इज ट्रान्सव्हर्सल, हे काढून दाखवलं पहा मी. त्यामुळे इथला हा अँगल, समजा हा अँगल आणि हा अँगल दोघं कसे झाले, करस्पॉन्डिंग अँगल झाले का बघा. करस्पॉन्डिंग म्हणजे पॅरलल साइडच्या एका बाजूला, पॅरलल साइडच्या एका बाजूला, ह्या पॅरलल साइड्स आहेत त्याच्या एका बाजूला, म्हणजे हा अँगल आहे ना, हा अँगल काय झाला, कॉन्ग्रुएंट झाला. इथं मांडला पहा, अँगल ए सी ई कॉन्ग्रुएंट अँगल सी डी बी, करस्पॉन्डिंग अँगल, त्याला आपण मराठीमध्ये संगत कोण म्हणतो, करस्पॉन्डिंग अँगल. लक्षात ठेवायचं, मी तुम्हाला फिगर ड्रॉ करून दाखवली त्यातली. हे आपण असं जर वर एक्सटेंड केलं तर हे असं होईल, ही एक पुढं आहे आणि ही एडी ही अशी वर गेलेली, आणि त्यामुळे हा अँगल करस्पॉन्डिंग. आता हेच आपण दोन लाईन्स विचारात घेतल्या, ह्याच दोन लाईन्स विचारात घेतल्या आणि ही त्याची ट्रान्सव्हर्सल विचारात घेतली, ही अशी ट्रान्सव्हर्सल विचारात घेतली, तर हा अँगल आणि हा अँगल काय असणार आहे तर अल्टरनेट अँगल असणार आहे. अल्टरनेट अँगल म्हणजे व्युत्क्रम कोन, त्याला मराठीत म्हणतो आपण काय, अल्टरनेट अँगल. याचा अर्थ काय, व्युत्क्रम कोन, म्हणजेच असा झेड तयार होतो बघा, असा झेड तयार होतो, झाला का झेड तयार, म्हणजे इथला हा अँगल आणि हा अँगल कॉन्ग्रुएंट, झेडच्या कोपऱ्यातले, हे झेडच्या कोपऱ्यातले अँगल, म्हणून तो लिहा पहा, ई सी बी कॉन्ग्रुएंट सी बी डी. हे बघा, दोन गोष्टी समजल्या, पुन्हा एकदा सांगतो पहा. हा ट्रायंगल आपण तयार केलोय, पहिलाच तिथे आपण गिवन मध्ये लिहिलो, ही पॅरलल लाईन, याला पॅरलल लाईन काढली आणि ही इंटरसेक्ट केलो. मग हा अँगल आणि हा अँगल पहिला आपण काय करायचा, आणि लक्षात घ्या जो अँगल तुम्हाला लिहायचा आहे तो मध्ये लिहायचा, त्याचा व्हर्टेक्स सगळं मध्ये लिहायचं बघा, मध्ये रीड करायचा, ए सी ई हा अँगल वाचला, हा रीड करायचा आहे ना, तर सी डी बी या रीड केला. आता हा रीड करायचा आहे ई सी बी, हा रीड केला, आणि हा रीड करायचा आहे ना सी बी डी, हे पण रीड केलं, तर काय अल्टरनेट अँगल इक्वेशन नंबर 2. बट वी हॅव गिव्हन, पण आपल्याला माहिती आहे हे कॉन्ग्रुएंट, हे का तर अँगल बायसेक्टर पहिलाच म्हणले, इथं म्हणले का अँगल बायसेक्टर म्हणजे हे कॉन्ग्रुएंट आहेत, म्हणजे ए सी ई कॉन्ग्रुएंट ई सी बी, 3 इक्वेशन झाली, संपलं, जवळपास इथं संपलेलं आहे. एवढं जर आलं तुम्हाला की तुमचा थेरम बऱ्यापैकी संपतो, मग पुढे काय अवघड नाही आहे. पुन्हा एकदा पहा, हा अँगल या अँगलशी कॉन्ग्रुएंट, हा अँगलशी हा करस्पॉन्डिंग अँगल, हा अल्टरनेट अँगल, समजलं. आणि हे तुम्हाला गिवन आहे, हा अँगल कॉन्ग्रुएंट, हा अँगल, फक्त ती नावं लिहायची. हे 3 इक्वेशन झाली की फ्रॉम 1 2 3 पहा, तुम्हाला दिसते पहा, एसी सी सी ईसीबी, एसी ईसीबी, म्हणजे हे दोन्ही एलएचएस कॉन्ग्रुएंट आहे, हे इथे इक्वेशन 3 मध्ये तुम्हाला दिलेलं आहे. समजते का पहा, म्हणजे हे कॉन्ग्रुएंट आहे, म्हणजे एलएचएस कॉन्ग्रुएंट आहे, हे इथं दिलंय, याचा अर्थ हे कॉन्ग्रुएंट असलं पाहिजे की नाही, म्हणून मी म्हणतो फ्रॉम 1 2 3 अँगल सी डी बी कॉन्ग्रुएंट अँगल सीबीडी. म्हणजे तुम्हाला तुम्ही काय केला, हा म्हणजे हे कॉन्ग्रुएंट हे आहे, हे कॉन्ग्रुएंट हे आहे, याचा अर्थ हे दोघं जण कॉन्ग्रुएंट आहे सिद्ध केलं. समजा हे 50-50 असेल तर हे 50 तर हे 50, हे 50 तर हे 50, म्हणजे हे 50-50 असा त्याचा अर्थ. म्हणून ते आपण ते प्रूव्ह करून 4 इक्वेशन मध्ये आपण ते मांडले. म्हणजे याचा अर्थ आपण काय केलं, हा कॉन्ग्रुएंट हा म्हटलं, म्हणजे आरएचएस कॉन्ग्रुएंट आरएचएस. ओके, हे झाल्यानंतर मग आता एवढाच मी ट्रायंगल विचारात घेतो, हा सी बी डी बी आर सी बी डी हा ट्रायंगल, जर का हे जर दोन अँगल जर कॉन्ग्रुएंट असतील तर हा आयसोसिलस ट्रायंगल झाला. आयसोसिलस ट्रायंगल म्हणजे याच्या दोन बाजू समान असतात, त्याला आयसोसिलस ट्रायंगल म्हणायचं. याच्या दोन साइड्स कॉन्ग्रुएंट असतात ना, त्याला आयसोसिलस ट्रायंगल म्हणतात, आणि त्याचे बेसचे अँगल कॉन्ग्रुएंट असतात. आता बेसचे अँगल कॉन्ग्रुएंट म्हणतो आयसोसिलस म्हणून म्हटलं पहा.
ट्रायंगल CBD इज एन आयसोसेलेस ट्रायंगल. देअरफॉर CD कॉन्ग्रुएंट CB. कॉन्ग्रुएंट सेगमेंट CD कॉन्ग्रुएंट सेगमेंट CB. इक्वेशन 4. आणि मग आता लास्ट स्टेप बघा. आता काल बघितला जो बीपीटी तुमचा जो आहे, आता मी ह्याला जर असं एक्सटेंड केलं काय आणि हे काढून टाकलं, ह्याची तर गरज नाही आपल्याला, असं काढून टाकलं तर तुमच्या लक्षात येईल. बघा कालची फिगर, हा ट्रायंगल आहे, ही लाईन याला पॅरलल आहे. मग बीपीटी काय सांगतो तुम्हाला? AE डिवायडेड बाय EB इक्वल टू AC डिवायडेड बाय CD. फिनिश. बीपीटी म्हणजे इथली ही जी लाईन आपण जर काढून टाकली की आपल्याला लक्षात येतं की हा बीपीटी तयार झाला. हा काय झाला? बीपीटी तयार झाला. लक्षात येते का बघा. आणि मग बीपीटी जर तयार झाला तर आपण कसं म्हणणार त्याला? आपण तुम्ही देईन बाय बीपीटी. बीपीटी बाय बीपीटी, बेसिक प्रॉपोर्शन थेरम. बीपीटी मीन्स तुम्ही मागच्या जर काय समजलं नसेल तर मागच्या लेक्चरमध्ये जायचं आणि तो व्हिडिओ बघून करायचा. ओके. AE बाय EB AC बाय CD. AE बाय EB AC बाय CD. ओके. आणि मग लास्ट स्टेप AE बाय EB तुमचा आन्सर आलेलाच आहे बघा. आले का? एवढे आले का? AC आले, फक्त CB नाही तुमच्याकडे. CBच्या ऐवजी काय आहे? CD. म्हणून मी CDची इथं बघा, इथं CD मीन्स CB. इथं आपण प्रूव्ह केलंय CD मीन्स CB. इथं CDच्या ठिकाणी CB ठेवणार आहे ते आन्सर. AE बाय EB इक्वल टू AC बाय CB इज प्रूव्ड. हे तुमचा थेरम इथं तुमचा कंप्लीट झाला. लक्षात घ्या. हा थेरम तुम्ही चांगला स्टडी करून ठेवा. मी तुम्हाला या थेरमवरचे एक्झाम्पल्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी समजून सांगेन.